मध्ये 3 दिवस आम्ही ना सोडलं नव्हतं दोघांना पण. त्यावेळेस मला खूप असं वाईट वाटलं होतं की एवढ्या आल्या आणि कधी योग वाटला की बाबा चला जाऊया तर निघणार आम्ही. घर आमचं एकदम सामसूम झालंय बघा. समजतं की आपल्या घरातला एक मेंबर कमी आहे दिसत. ए चला आतमध्ये वा अग्या. त्याचा बाथरूमला वगैरे गेले दोघं जण, येतील ते थोड्या वेळाने. खूप छान वातावरण आहे बघा, किती मस्त वाटतंय. खूप दिवसानंतर असं धुक्याचं वातावरण तयार झालं. आभाळ तर सगळं सफेद छान झालं. आणि इथं आपली सोनटक्क्याची फुलं पण बघा छान फुललेत. ते बघा समोर. पारिजात पण पडलाय, तो पण उचलायचा आहे. दवाचं पाणी थेंब थेंब पडतोय, त्याचा आवाज येतोय बघा, किती छान वाटतं. चला आपलं नेहमीचं काम करूया, फुलं जमा करूया आणि मग घरातलं आटपायला घेऊया. दोनदा गेले आतमध्ये बघायला गेलं असेल ना, दिसत नाही आमच्या मग आम्हाला बघून आले असेल, भूकत असेल दोघं. तर चहा पिऊन झाल्यानंतर बघा घर सगळं आवरून झालेलं आहे. म्हणजे आत बाहेर सगळीकडे झाडू काढून झाली आणि नाश्ता पण माझा करून झालेला आहे. म्हणजे लवकर झालेला आहे सगळं. आज नाश्त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी. हे बघा, काल संध्याकाळी केली होती कुणालसाठी आणि मग अर्धे साबुदाणे ठेवले आणि ते आता बनवलं. इथे जेवणाची पण तयारी. हे बघा, हे वाटप ना काल काढून ठेवलं, ते बाहेर काढून ठेवलं फ्रीजमधनं. मागे हो, हा बघा, हां भटकून आला आहे आणि पूर्ण असं चिखलाने बघा माखलेलं आहे. हा बघा, चिखलाने म्हणजे ते गवताचं पाणी दव असतं ना, हे बघा सगळे पायावर कसे बघा मातीचे. आता ना ह्याला आंघोळ घालावी लागणार आहे. हां पूर्ण काळा काळा झाला आहे. ह्यांना माहिती आहे सोडलं नाही ना तर म्हणजे काय होतं, हां एकदम डिप्रेशनमध्ये जातात. म्हणजे मग काय खाणार नाही पिणार नाही, खाणं पिणं सोडून देतात. मग वाघ्या पण तसंच आणि हा पण तसाच. त्याच्यामुळे त्यांना मग दिवसातून एकदा तरी सोडावं लागतं. नाहीतर असं रानामध्ये सोडायचं म्हणजे आम्हाला पण कशी भीतीच वाटते. पण बोलतात ना एकदम गप्प बसणार, खेळणार नाही काय नाही असं. मग हे त्यांची तोंड अशी पाडून बसतात मग, आणि मग आम्हाला वाईट वाटतं. मग त्याच्यामुळे मग थोड्या वेळासाठी तरी म्हणजे सोडावं लागतं. मग असं आहे ते. आणि खेळून आले ना मग दिवसभर काय त्यांची चिंता नसते. मग खाणं पिणं सगळं व्यवस्थित असतं. दिवसभर कसं आपण घरामध्ये पण नाही ना ठेवू शकत. म्हणजे आपल्याला बघा कसं कंटाळा येतो की नाही एकाच ठिकाणी राहून. तसंच त्यांचं पण आहे, त्यांना पण असं खेळायला फिरायला आवडतं. त्याच्यामुळे मग थोडा वेळ त्यांना सोडतो. मध्ये 3 दिवस आम्ही ना सोडलं नव्हतं दोघांना पण. आणि भाग्या काय खाल्लेलंच नाही त्याने, बोला असाच होता उपाशी दिवसभर. इकडे बघा, आता मागच्या साईडला जायला, कारण हा दरवाजा बघा बंद करून ठेवला आहे ना. हां हे बघा चिखलाने माखलेला आहे ना, पुऱ्या घरभर होतं हे. आता गेला मागच्या साईडला, आला ना तिथे. हां आता तिथे जाऊन बसेल, तुम्हाला मी दाखवते. हां त्याच्यामुळे मग ना काय करायचं, मग असं थोडा वेळ सोडतो मग. आणि आता कसे फारसे लांब जात नाही, असं जवळपासच असतं. त्याच्यामुळे काही भीती नाही एवढं. इथे जाऊन तर बसेल, कपडा दिला का पुसून काढेल स्वतःला. आता पाणी गरम होतं ना, त्याला आंघोळ घालायला लागेल. चल शरू, चला खरं आता कुठं जायचं नाही. चल चल आई खायला येते चल. सकाळी त्यांना बाथरूमला जायचं होतं म्हणून सोडली, तुम्ही बघितलंत ना. आता सरळ बाहेरचा रस्ता दोघांचा पण. पाणी गरम करायला ना, हे आमच्याकडे चूल फुकताना बघा हे नेहमीच असतं हे असं. मला तर जमतच नाही अजून पण. थंड होतात, पाऊस नाही लागला. हां पेटत नाही चूल, पण ते पाण्यासाठी पेटवावी लागते. आता रॉकेल विकेल नाही ना, की फक्त रॉकेल टाकलं की पेट. हां पहिला पेटली का नंतरला मग चांगली पेटते. मस्त आहे ते. वाघ्या कुठे आहे? वाघ्या की नाही आला होता. हा इथे घ्या गेटपर्यंत आला आड्यापर्यंत आणि परत धावत गेला. वाघ्या जाम चॅप्टर आहे, त्याला असं बाहेर खेळायला पाहिजे. पण खेळून आला ना मग तो एकदम मस्त असतं. मग खाणं पिणं त्याचं एकदम व्यवस्थित असतं.
त्याच्यामुळेच ह्या दोघांना सोडावं लागतं, नाहीतर अन्न पाणी टाकतात डिप्रेशनमध्ये. काय रे, हा बघा कसा हातच पांढरा येते बघा, त्याची हालत बघा, शी. थोडंसं ना हा कडुनिंबाचा पाला घेऊन जाते. आता पहिला आंघोळ शेरूलाच घालावी लागणार, वाघ्या काही अजून आला नाही. आणि दव बघा कसं पडतंय, बापरे. हे बघा, हां हे बघा कसं तोडून देते थोडासा. ह्यांच्या आंघोळ झाली ना मग काय चिंता नाही, मग आपल्याला पण घाण व्हायला होत नाही ना, तर मग सगळं आपल्याला पण भिजून टाकतात. मग ते बघा आमच्याकडे आंघोळ्या चालू झाल्यात. आणि हा बघा वाघ्या पण आला आहे आणि खाऊन पण झालं आहे बघा. दिलेलं सगळं बाउल रिकामी. हे असं असतं, बाहेर सोडलं ना का मग अगदी त्यांचं होतं तर खाणं पिणं एकदम व्यवस्थित, नाहीतर अजिबात खायला मागत नाही. हा बघा हा भाग आहे ना, हा जाम चॅप्टर आहे. काय रे, हां. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळं घरातलं काम ओके म्हणजे झालेलं आहे, फक्त जेवण करायचं बाकी आहे. म्हणजे कुणाला नाही आहे ना, त्याच्यामुळे घर पण असं रिकामी रिकामी वाटते, आठवण येते त्याची. आणि व्यवस्थित पोचलेलं आहे मुंबईला. आता बघू पुढे काय कसं होतं ते तुमच्याशी शेअर करीनच मी. आणि अजून एक गोष्ट शेअर करते, आज आपल्याकडे पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे आपले मुंबईचे व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, जे आपल्याला भेटायला येणार आहेत. मागच्या वेळेस ते येऊन गेले होते आपल्याकडे, मे महिन्याच्या दरम्यान काहीतरी आले होते. आणि आत्ता पुन्हा ते गणपतीसाठी गावी आले होते, तर येणार आहेत ते. आणि त्यांना मी सांगितलं या तुम्ही, आणि त्यांना जेवणच पाठवणार आहे. म्हणजे 2 दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं, पण मी जरा 2 दिवस बिझी होते, म्हणजे थोडंसं शेड्यूलमध्ये बिझी होते. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं तुम्ही रविवारी या, आहे निवांत वेळ आहे. म्हणजे आजचा पुरा दिवस त्यांच्यासाठी. तर आता येतील, मला तर 10:30-11 वाजेपर्यंत येतील ते. आणि मग आले का थोडंफार तुमचे शेअर करीनच. जेवण आता पटकन वगैरे बनवून घेते लवकर लवकर, म्हणजे सर्व तयारी ना मी कालपासून करून ठेवलेली आहे. म्हणजे ते आले का मला पण थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारायला मिळेल असं म्हणून. आणि म्हणजे कधी कधी मला कमेंट्स असतात, आणि जे तुम्ही भेटायला येता तेव्हा पण मला बोलता की ताई, म्हणजे आम्हाला असं हे वाटतं की डायरेक्ट तुमच्याकडे भेटायला कसं यायचं, किंवा तुम्हाला आवडेल नाही आवडेल. तर असं काही नाही. मागच्या वेळेस पण आपल्याकडे बघा येऊन गेलेलं ना, त्या पण अशाच मला म्हणजे ऑफ कॅमेरा बोलत होत्या. तर त्यांना मी सांगितलं नाही असं काही नसतं, फक्त मी एवढंच सांगते की तुम्ही फक्त एक फोन कॉल करून या. काय होतं, समजा कधी मी कुठे बाहेर गेले असेल किंवा अजून कुठल्या कामामध्ये बिझी असेल, तर तितका वेळ मला तुम्हाला द्यायला मिळणार नाही. आणि जर का मी बाहेर गेले असेल तर तुम्ही इतक्या लांबून येणार, मग तुमची फेरी इतकी वाया जाणार. त्याच्यामुळे फक्त मी सांगते की नाही, तुम्ही फक्त एक मला फोन करा आणि मग तुम्ही या, म्हणजे तुम्हाला पण सोयीचं आणि माझ्या पण सोयीचं. ह्या सगळ्या गोष्टी असतात. पण खूप आनंद होतो आम्हाला, आम्ही असं खुश होऊन जातो. आता हे गणपतीचे जे 8 दिवस गेलेले आहेत, 8 दिवस पण नाही म्हणणार, एक 4-5 दिवस, पण इतकी रेलचेल ना घरामध्ये, त्याच्यामुळे म्हणजे तुमच्यासोबत आम्हाला पण आनंद मिळतो, आवडतं आम्हाला. ते बघा कुणालचे बाबा ना सलाड बनवत आहेत, म्हणजे सर्व काढतात. तुम्हाला मी जेवण दाखवते काय काय केलं ते. व्हेज नॉनव्हेज असं दोन्ही प्रकारचं जेवण म्हणजे स्वयंपाक. ह्याच्यामध्ये बघा भात, आणि इथे भरली दोडकी म्हणजे आपल्या बागेतली. त्याच्या ताई आहेत ना, त्या नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी अशी भाजी केली मग. आणि डाळ बनवले. डाळ की नाही कुणाच्या बाबांना भरपूर आवडते, आणि भाग्या शरीराला पण लागतेच, त्याच्यामुळे डाळसुद्धा बनवलेली आहे. इथे चिकन बनवलं आहे त्या भाऊंसाठी, हे शिस्त आहे म्हणजे आत्ता फोडणीला घातलेलं आहे. आणि इथे चिकनचा रसा, हे बघा हे सूप, म्हणजे ते पण जरा ना चांगलं एक 15-20 मिनटं चांगलं बॉईल करून घ्यायचं, म्हणजे चवीला चांगलं होतं. थोडंसं बघा सांडलं, कारण हे झाकण आहे ना असं मी पूर्ण बंद केलं होतं म्हणून थोडंसं असं उघडं ठेवलेलं आहे. आणि सलाड तर आहेच, तो बनवायचा आहे. आणि जोडीला बनवणार आहे मी वडे. हे बघा मागच्या वेळेस ते आले होते आपल्याला भेटायला, तेव्हा घाईघाईमध्ये घरामध्ये जे होतं ना ते मी पटापट बनवलं आणि त्यांना वाढलं होतं. पण त्या ताई ज्या होत्या त्या व्हेज म्हणजे नॉनव्हेज खात नाही काही मला माहीत नव्हतं. आणि मग त्यांना चटणी आणि चपाती त्या बिचाऱ्या खाल्ल्या, म्हणजे अजून पण माझ्या लक्षात आहे ही गोष्ट. त्याच्यामुळे आज खास त्यांच्यासाठी ही भाजी बनवली मी. त्यावेळेस मला खूप असं वाईट वाटलं होतं की एवढ्या आल्या आणि आमच्याकडे चटणी भाकरी खाऊन गेल्या. कुठे गेले काय म्हणते बोलतो, काकडी कुठे, काकडीला घेतली सर्व घेतलं बरोबर, मी माझ्या कामाला लागले. झालंय सगळं बहुतेक. आणि बघा वाजलेत किती, 11 वाजलेले आहेत. 10 मिनटं आपलं घड्याळ पुढे. फक्त ते वडे फक्त मी गरम गरम करणार, म्हणजे
ते येतील ना त्याच्यानंतर मग पटापट होऊन जाईल. आणि तुम्हाला भाग्या शेरू दाखवते. ते बघा त्यांना पण आता सोडते. गाढ झोपले होते ते मगाशी. चला तुम्हाला सोडू दोघांना ना. हां एक झोप काढून उठलेत दोघं जण आंघोळ करून झाल्यानंतर. आता हे सगळं आवरते. हा पसारा बघा चुलीजवळचा मग सकाळी एकदा साफ करून झालेला आहे. आता पुन्हा करते. चला माझ्या पप्पुडीला निन्नी आली बघा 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 डोळे कसे पेंगतात ते. झोपायचे आहे. चला चला घरात चला. बस झालं चला. आता घरात आता बाहेर जायचं नाही कुठे. गप घरात खेळायचं जा. अरे तू काय बघतो उभा राहून. हा वाघ्या पण उभा लागे बॉल घेऊन जा घरामध्ये. चला हा चला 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 मी ते साफ करते. जा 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 घरात खेळा. चला घरात चला. तर हे सगळं उचलू दे. चला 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 बाजूला दोघांनी. मस्ती नाही करायची मारामारी नाही करायची. आणि हे बघा हे थोडेसे वडे की नाही मी करून ठेवले आणि थोडेसे ठेवलेले आहेत म्हणजे अर्धे म्हणजे नंतर मला बरं पडेल मग. आणि हे बघा चिकन पण झालं आहे तुम्हाला हे बघा इतका मस्त झालेला आणि रंग इतका छान आहे ना. म्हणजे रंग छान आहे. आता कसं झालं ते खातील तेव्हा सांगतील मला. पण कुणालच्या बाबा बोलवते छान झालं त्यांना टेस्ट करायला दिलं होतं ना. आणि हे बघा हे ते सूप म्हणजे रस्सा सगळं ओके. आता फक्त एक 10-12 वडे बनवले गरम गरम का काम आपलं झालेलं आहे. इथे सलाड पण बघा रेडी आहे. कुणालच्या बाबाने मग अशी हे करून ठेवलं आहे. थोडंसं जरा किचननं आवरून घेते पटकन मग झालं. ती बघते नवीन नवीन जागा कोणती. तर हे बघा हे आपले व्ह्युअर्स आलेले आहेत आपल्याला भेटायला. पण सिद्धेशला हाऊस आहे आवड आहे बघा त्याला. हां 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 ते मला वाटतं ते पिकतील वाटतं केळी ही. हां पिकतील ना. हां हां पिकू दे त्यांना ना. चुना लावून दे त्यांना मध्ये पिकतील. हा हो चुना लावला तर पिकतील ते. मग तुम्ही चुना आहे आमच्याकडे मी लावून देते. नाही पण कसं होतं नाही असं मग तुम्ही भाजी पण करू आणि ह्याचं काय करायचं असे आडवे ना असे कापा करायचं लांबडे लांबडे असे लांबडे असे करायचे. त्याला हळद मीठ मसाला लावायचा. धना जिरा पावडर पाहिजे ते पण लावू शकता. आणि नंतर मग ते असे फ्राय करायचे. डीप फ्राय करायचं असेल डीप फ्राय आपल्याला ऑइल जास्त नको असेल तर डीप फ्राय करू शकता. आणि जर समजा भजी करायची असेल तर आपण भजीला कसं पीठ कालवतो तसं करायचं आणि त्याच्यामध्ये बुडवून असं तेलामध्येच सोडायचं. दुर्वा घेत जा आणि दुर्वा द्या तुला. हा दुर्वा पण चांगला. चला मग आता परत कधी येणार. आता बघूया परत कधी मे मध्ये नाही तर कधी बघूया. भाऊंना बाबा तुमच्या कधी योग वाटला की बाबा चला जाऊया तर चालेल. आता काय आम्ही इथे आलो की तुमच्याकडे येणार नाही यायचं आता. ते काय सांगायला नको आता. आणि फोन पण करत राहा अजून मधून फोन करायचं करतेच ना. पण मला टेन्शन येतं जेव्हा फोन करत तुम्ही शूट करत असता. नाही मी कधी बिझी असली ना का मी नंतरला करेन. हा चला मग नाही करत असं. मला हे म्हणतात तू शूट करत असते उगाच तू फोन करत जाऊ नकोस. काय तुझं काय शेरू जा बाबा बरोबर. तर कुणालचे बाबा चालले तरळ्यामध्ये. त्यांचे भाऊ मुंबईला निघालेत त्यांना सोडायला जातात ते. पाऊस भरला छत्री घेऊन जावा. आणि काय तुमची काय कुयकुय आहे. हां इतकी मस्ती केलेली आहे दोघांनी. हां मगाशी ती स्वीटी आली होती ना. हां त्या आपल्या ताई बघा भेटायला आलेल्या आहेत. त्यांची पण एक डॉगी आहे. जाम मस्ती करत होते त्यांच्यावर होतं दादावर होतं. भरपूर खेळलेत दोघं जण ना. वाग्या काय रे वाग्या बघा हसतोय जिबली काढून. पपई काढतो ना. काढ पटापट म्हणून वस्तू त्या काढ. परत गाडी थांबणार नाही बघ. फोन आला बघ. गरम आहे थोडं गरम आहे ना. बघा दोघं कसे बसलीत बघा जेवायला. घर आमचं एकदम सामसूम झालंय बघा. हां अगदी नकोसं झालंय आम्हाला. कुणाला नाही तर शांतता कधी कधी शांतता पण नकोशी वाटते. तसंच झालंय ते बघा. वाघ्याच्या रूम जेवतात ना त्यांच्या बाऊलचा आवाज बघा किती येतोय. असं खूप असं भयान शांतता. मग असे कुणालचे बाबा 8:30च्या दरम्यान घरी आले. तोपर्यंत मी एकटीच होती. किती वाजता गेलं 6:30 ना. 6:30 हां 6:30च्या दरम्यान ते गेले होते.
6:30 पाऊण 5 वाजता 5 वाजता गेलो. 6:30 पण आहे बघा, 5 वाजता ते गेलेले 5 वाजता बरोबर. गेलो. हां, आणि मग त्यांना यायला 8:30 झाले. तोपर्यंत मी एकटीच होते घरामध्ये. म्हणजे अशी भीती वाटत होती तरी पण राहिली. एक असं कधी कधी असं नकोसं वाटतं ना, शांतता कधी कधी नको वाटते असं. जेवण झाल्यानंतर का असे गाढ झोपलेत दोघं जण आणि त्यांच्या गळ्यातले पट्टे ना काढून टाकलेत. कारण मग ते काय, त्या पट्ट्यांमुळे ना त्यांच्या गळ्याला इन्फेक्शन होते. म्हणजे पट्टे बघा ओले वगैरे राहतात ना, दवाचं पाणी वगैरे लागतं किंवा कधी आंघोळ वगैरे घालताना चुकून ओले राहतात आणि मग स्किनला त्रास होतो. थोडंसं ना दोघांना झालेलं आहे स्किनला, त्याच्यामुळे हे काढून ठेवलेत. पण ते होईल, बरं होईल 1-2-3 दिवसामध्ये. पण दिसतात बघा ना, कसे वेगळेच दिसतात ना, त्याच्यामुळे आता ना घालणार नाही आहे पट्टे. म्हणजे भाग्या आणि शेरू काल रात्री 1:30च्या दरम्यान दोघं जण, म्हणजे शेरू भुका होता आणि भाग्या शोधत होता कोणाला तर कुणालला. म्हणजे मला ही गोष्ट माहीत नाही, मी ना झोपले होते गाढ एकदम. कुणालचे बाबा जागे झाले तेव्हा ते मला सकाळी सांगत होते की रात्री दोघं जण पण उठले होते आणि म्हणजे ते भुकून सांगत होते की दादा कुठे आहे आमचा. कधी कधी काय होतं, शेरू पण जाऊन आहे ना त्याच्या शेजारी झोपतो. पण काल त्याला दिसलं नाही ना, त्याच्यामुळे असे दोघं जण असं एअरबेड झाले होते. आणि नंतरला मग कधी झोपले मग? मी दम दिल्यावर झोपले. अच्छा, असं काय. म्हणजे कुणाल जेव्हा मग त्यांना ना ओरडले की झोपा आता, तेव्हा मग ते जाऊन झोपले. मग ते सांगत होते की आता दादा कुठे आहे असं. म्हणजे असे हे मुके बघा प्राणी असतात, त्यांना सगळ्या गोष्टी समजतात की आपल्या घरातला एक मेंबर कमी आहे, दिसत नाही आमचा दादा. आणि सकाळी पण त्याला शोधत होते असे. आता बघा गाढ झोपलेत दोघं जण. असा आमचा दिवस बघा आजचा गेलेला आहे. म्हणजे दिवस चांगला गेला पण संध्याकाळी जराशी बोरिंग गेली. हा बघा उठला भाग्या. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.